माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी यावेळेचा नेव्ही डे जो आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करण्याचं ठरवलं आणि विशेष करून सिंधुदुर्ग किल्ल्याच्या या सर्व परिसरामध्ये तो करण्याच्या संदर्भामधलं नियोजन करण्याचे आदेश हे संपूर्ण महाराष्ट्र शासनाला दिले आणि तेव्हापासून महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून वेगवेगळ्या जबाबदाऱ्या या सुनिश्चित गेल्या 2 महिन्यापासून करण्यात आल्या आणि त्या 2 महिन्यामध्ये ज्या ज्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या होत्या त्यामध्ये MTDC असेल, PWD असेल किंवा त्याचबरोबर प्रशासकीय पूर्ण यंत्रणा असेल, या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम नेव्हीच्या सर्व अधिकाऱ्यांनी ज्याप्रमाणे कार्यक्रमाची योजना केली आहे त्यामध्ये त्यांना मदत करणे, या सगळ्या गोष्टी करून आता अंतिम टप्प्यामध्ये या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्याचबरोबर अजितदादा यांनी या संदर्भामध्ये जे नियोजन झालं आहे त्या नियोजनाचा एक आढावा घेण्याच्या संदर्भामध्ये मी पालकमंत्री म्हणून मला, त्याचबरोबर उदय सामंतजी आणि दीपक केसरकरजी आम्हा सर्वांना या संदर्भातले आदेश दिले होते आणि त्या संदर्भात आज सिंधुदुर्ग नगरीमध्ये तिथे सर्व अधिकाऱ्यांबरोबर बैठक झाली। त्यांना जे जे विषय किंवा जे काम करण्याचं योजना आहे त्या संदर्भात त्यांनी ते काम कितीपर्यंत पूर्ण केलं आहे, काय त्यामध्ये अडचणी आहेत का, अशा सगळ्या गोष्टीची विचारणा करण्यात आली आणि 28 तारखेपर्यंत पूर्णच्या पूर्ण काम पूर्ण होतील आणि हा संपूर्ण परिसर जो आहे हा परिसर सर्व सिक्युरिटी ज्या रिजन्स आहेत किंवा सर्व अधिकारी आहेत त्या अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कसा काही प्रोटेक्ट केला जाईल किंवा करायचा आहे या संदर्भातलं सुद्धा नियोजन अतिशय योग्यप्रमाणे करण्याचं ठरवलेलं आहे। लवकरच या सर्व कामांना 28 तारखेपर्यंत पूर्ण होतील आणि त्यानंतर पुन्हा एकदा 1 व 2 तारखेला या संदर्भात पुन्हा या संपूर्ण कामांचा पुन्हा एकदा आढावा घेण्यात येईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।